गोरेगावमधल्या आरेतील प्रस्तावित कारशेडसाठी होणाऱ्या वृक्षतोडी विरोधातला आवाज आता आणखी बुलंद होत चाललाय। शनिवारी आरे बचाव मोहिमेसाठी मरीन ड्राईव्ह इथं जागरूक मुंबईकरांनी मानवी साखळी उभारत मूक मोर्चा काढला। तर या निर्णयाविरोधात आज रविवारी आरे कॉलनीतल्या बिरसा मुंडा चौकासमोर सकाळी 11 वाजता मुंबईकरांना एकत्रित येण्याचं आवाहन केलं गेलेलं आहे। राज्य सरकारनं आरे कॉलनीतली वृक्षतोड करून तिथं मेट्रो कारशेडसाठी जागा देण्याच्या निर्णयाला मुंबईकरांकडून विरोध दर्शवला जातोय। पर्यावरणाच्या दृष्टीनं जीवघेणा असलेल्या या निर्णयाविरोधातील मुंबईकरांचा आवाज आता आणखी बुलंद होत चाललेला आहे।